धर्मेश वेलकम. तुगे लक बऱ्याचा मग यशान फोन केला तू परत सावकार झालो म्हणजे. अरे पटिंगा लोकल पैसे काम घेऊन निघून पुणे असा लोकल पैसे नाही मागेल पैसे पण सांग. याद कर मिस्टर धर्मेश 25 वर्षा फाटे त्या मिलना मालिक मागेल डेरे नागेंद्र शिरो ते गेला चला हो विकी. आणि त्याचा बदला घेऊ तुगे ते लग्न मिल सुद्धा हवेत जळले. तू परत सावकार जाऊन करते रे. आज तू काम फिनिश करे म्हण सा. अरे माझ्या मिल जळून घेऊन पण सांगता. अरे बाप्पान बरे काम केले ना. सगळे लोक वाईट नजरेने पळून घेऊन त्या मिलाचा ड्रेस केलून घेऊन तो दहला गेला सा. आता तू येला धर्मेश कोण सांभाळून दिलाय ना झाला. अरे चोरा ते का सोड. यश तू मागेल तो तू माझी घातला राव आणि आमचं सगळं बांधून घाल. आता आम्ही तुझ करणार रबणार कित्याक आमी मागेल भाव आता व्हडले सावकार झाले सर आणि तू घेतील पैसे पळय ते पुरा आमकां वापस कर. सोड ना हा परत सावकार झाला म्हण तू माझी करता नसा. हा पहिला सावकार झालाच ना. जो विकी मिळून जाय म्हण हे आदर्शाला केली पुरा नाटक हे किती तू सावकार झाला पळेल नाही यश. तुझ्या मग किती फोटिंग म्हण तू बिना खाता काहीच करू दे ना तुझ्या. अरे यश हा तुका श्रीमंत करता तू मत घालन राव आणि आमका बांधून घाल. यश ते बाय मागेल हेलिकॉप्टर येऊ लागला. आम्ही वच्चा आम्ही बाहेर गावात वच्चा तुगेल पैसे माझ्याकडे असतात. यश यश आजपर्यंत तू वाईट काम केलं असा आणि ह्या फटीला तू आता ऐकलं ना का. मामा फटिंग तो नाही फटिंगगिरी तुम्ही केलं त्याला तेगे बाप्पाले मिल घेऊन तुम्ही त्याच्याकडे फटिंगगिरी केला आणि आता चाल उतराचे ते बंडल मारून घे आमच्याकडे फटिंगगिरी केली असा. बांधून घाल them सगळ्यात. कोणा तू तरी किती सांग पुताच्या. हा म्हणे किती सर आम्ही फटी सांग तू सरकार चाल म्हणे घेऊन आणि आता तू गेल तू पळून घे. थँक्यू मिस्टर यश. तुगेल हांव सदा याद दवरून घेतलो. गुड बाय. गुड बाय. अरे म्हणल्यार म्हाका हनी कर तू गो बरो गाडसाय जातर तर झाले करावळ सवाग. आता हो खेळ चालला तुका फक्त ह्या खेळात माझी घातल्यान खेळू घेतलो बॅट बॉल. आता बॉलावर येतं गोटन मला सीधा धुंक्यात. विकी अली किती देता. अरे फटिंगा कोणाले पैसे खाम हा तुका मागे पैसे खाऊ दिना. मोकार बंदुके मुखार बी राहणार एकात. ए नीचा फटिंगा कोण नालाय का चोरा आणि किती मागेल पैसे घ्या ना मागेल पैसे आत्ता उडे.
अरे पापिया ही आवाज ना झाली स्पीकर खांच्यान हाडल रे ए म्हाताऱ्या मुखार नाका तुला स गोळी हळद्यात तुला हळद्यात सकला हॉटेल बाहेर आता तुझे भाव ही गाडी बरे बोऱ्याला कशी दिसू का मी त्याला लेंची भय आता गरम गरम आजा मुखार नाका बंदूक दाखवून माग भिड देता हा तुझं फिरा आजा आजा ही बंदूक खरीद काय खोटे रे अरे टाका अरे मोठी बंदूक रे ती आजा हा 3 पर्यंत नाचतालो किती मुखार मेनू काहीच ना 1 2 3 तुझ्या समाप्ती आजा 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 आज जिवंत असलो रे आणखी बरोबर केले खुशाली तू आजा तू बरा था रे अरे पापिया असं जागा दिली होतं ना आमच्या सगळी शेवटी इथं येणं देऊची पट्टा ते किलोमीटर तू बोलासा बुलेट खूप जॅकेट बुलेट प्रूफ मग एक टीमानंतर हँडील मिलिटरीच्या आताच्या जवळ इथले हार कमाईले साहेबांनो या अहो हेणीत आजा मानवडेला आज तो जिवंत आहे आजा गोळी मारले आजा गोळी जीवन पिन होतून परत लागली आहे का इन्स्पेक्टर एक जरा आजाल मामाला सगळा पैसा राहिले अरे बाबा अख्खा असा तू बरे लडकात असा आणि तुझ्या बाजून तू हे उभे असा अरे ओ म्हातार जिवंत असा आणि हा एक स्वर्गात स्वतः रागा हा बी मेला तू बी मेला आम्ही दोघी गावमध्ये स्वर्गात असात तुझ्या पडल्या पडे तो हेमराजेर कसं असा पोलीस गेम पण समजा गेला तो अरे पाप्या स्वर्गात आणि पोलिसांवरती कॅमे झाले जमिनीचे अर्जी घाण पिऊनाच पर्यंत नोकरी पाहिजे कशी म्हणा गुंडा झाला अरे स्वर्गात पोलीस खूप लागतो खूप गुन्हा केला असा तशी म्हणून तुका अरेस्ट करता